नमस्कार. कलरफुल लाईफ विथ ॲशली आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत दररोजच्या घाईमध्ये दारापुढे काढण्यासाठी छोट्याशा इटुकल्या पिटुकल्या आकर्षक 2 ते 1 ठिपक्यांच्या खूपच सुंदर अशा रांगोळी. फक्त 2 ते 1 ठिपक्यांची अशी रांगोळी जी की तुम्हाला खूप घाईमध्ये काढण्यासाठी खूप उपयोगी पडेल. खूप कमी रंग वापरून या रांगोळी खूप आकर्षक दिसतात. पिवळ्यावरती लाल रंगाचा डॉट दिला तरी चालते किंवा हळदी कुंकू दिला तरी चालते किंवा थोडा वेळ असेल तर थोडंसं जास्ती रंग टाकू पण आकर्षक तुम्ही बनवू शकता. रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.